प्रॅक्टिस होते. मी तुम्हाला सांगतो माझ्याकडे साधारण 2,000-1,000 तरी असायला पाहिजे. 2,000-1,000 माझ्याकडे कॅल्क्युलेशन तयार असतील. ते फक्त L0चे बोललो मी. हळूहळू पुढचे पण मी डेव्हलप करत असतो, कारण मला डेव्हलप व्हायचं म्हणजे मला ते व्हिज्युअलाइज बघत असतो आणि मी टायपिंग पण करत राहतो. बघतो टायपिंग करतो, बघतो टायपिंग करतो, म्हणजे ते पुढे माझं तयार होत राहतं. प्रत्येक सम कुठेतरी चुकत नाही असं नाही, कारण आय एम नॉट रोबोट. मी काय रोबोट नाही, मी पण ह्युमन बिंग आहे. तरी चुकतो मी पण त्यातल्या त्यात मी प्रयत्न करतो की मला अजून एक्सपर्ट कसं बनवता येईल, म्हणून मी हे सर्व बनवतो. आणि प्रत्येक प्रत्येक जे काही बुक्स आहेत, प्रत्येक वर्ड अँड वर्ड मी बनवलेलं आहे. त्यात थोड्याफार पुढे काही चुका असू शकतात, नो डाऊट, पण डेव्हलपमेंट प्रोसेस आपली कंटिन्यू सुरू असते. तो L0 बद्दल कोणाला डाऊट आहे का? आता उद्या एक ऐका, उद्याचा मी खरोखर एक होमवर्क देईल, कारण उद्या आमच्या सिनियर ताईंचा मला वैदिक मॅथचा क्लास घ्यावा लागेल. परत त्यांची तक्रार येईल माझ्याकडे नेतात, आणि आपण परवा भेटणार आहोत. उद्या मी तुम्हाला 10 सम बनवायला सांगेन. प्लीज अग्री विथ मी एव्हरीवन. नो डाऊट. 10 काय 25 बनवा, नो प्रॉब्लेम. आपण ग्रुपमध्ये टाकायला सांगू तेव्हा ग्रुपमध्ये पण टाका. मी जेव्हा मेसेज टाकेल तेव्हा ग्रुपमध्ये टाका. गायत्री ताई बोला, मिटकर ताई बोला. सर, हे ब्रेन कॅल्शियर जे व्हाईट डॉट दिलेले त्याचा काय अर्थ होतो? ओके. टूल डिसिप्लिन मध्ये सांगेल मी तुम्हाला, पण सांगून हा. ठेवतो, इकडे लक्ष द्या. आता तुमच्याकडे ज्यांच्याकडे टूल असेल त्यांनी समोर टूल घ्या. मला सांगा, उजव्या हाताकडनं कितव्या रॉडवर डॉट येते सांगा ताई मला. तिसऱ्या याच्यावर. वंडरफुल. इकडे लक्ष द्या. अजून एक सेंटरला पण एक डॉट आहे बघा. सेंटरला पण एक डॉट आहे. सेंटरला पण एक डॉट आहे बघा. हो सेंटरला आहे. हा, इकडे लक्ष द्या. जवळजवळ 50% ब्रँडमध्ये, 50% इंडियातल्या 50% मध्ये असं शिकवलं जातं की जे अबॅकस टूल आहे ना, जे सेंटरचं टूल असतं बघा, हा जो सेंटरचा टूल आहे, या सेंटरच्या टूलला युनिट रॉड समजला जातो. 50% बोलतोय मी तुम्हाला. हा युनिट रॉड पकडला जातो. आणि मग इकडे लक्ष द्या, जर तुम्हाला असं कोणीतरी कॅल्क्युलेशन सांगितलं, प्लीज इकडे लक्ष द्या, असं सांगितलं 349.38. ओके, 349.38. आणि मग त्यावेळेस अशा पद्धतीचे ते कॅल्क्युलेशन मध्ये या असा पार्ट यूज करतात. असं करतात 50%. पण आपण काय करतो, प्लीज इकडे लक्ष द्या. आपण काय करतो, जर तुम्ही कुठलाही अंक आता सध्या लिहितायत 369, शेवटचा जो अंक असतो, शेवटचा अंक हा युनिट रॉड असतो. म्हणून आपण शेवटचा रॉड हा युनिट रॉड घेतो. आणि इकडे लक्ष द्या, तिसरा रॉड म्हणजे काय, युनिट, टेन्स आणि 100. इकडे लक्ष द्या, 100. ओके, 100 वर डॉट आहे. नंतर परत बघा, 1000, 10,000 आणि 1,00,000. बघा बरं, इथे 6व्या रॉडवर आहे का? 6व्या रॉडवर आहे का ताई, गायत्री ताई? आहे का? नाहीये सर. बघा ना 6व्या रॉडवर असेल ना. 3 नंतर 3 वर असेल ना. हे बघा, हा. हा युनिट, टेन्स, इकडे लक्ष द्या. आता मोजा बघा, युनिट, टेन्स, 100, 1000, 10,000 आणि हा 1,00,000. लक्षात आलं का आता? म्हणजे मग काय हो. होतं, जेव्हा मोठे अंक असतात, प्लीज इकडे लक्ष द्या. असं असं आलं समजा, असं लक्ष द्या तुम्हाला, असं आलं, प्लीज इकडे लक्ष द्या. आता ही संख्या रीड करायची ताई मला. ही संख्या काय करायची मला? रीड करायची. ही संख्या रीड करण्यासाठी आपल्याला सपोर्ट करते की हा जो 6वा रॉड आहे, हा काय लॅकचा रॉड आहे. हा कुठला रॉड आहे ताई, बोला ना माझ्याबरोबर. लॅकचा. हा, इकडे लक्षात, लॅक. लॅकचा. हा, म्हणजे मग आपण काय बोलू शकतो, 5,15,000, 5,15,561. हे बघा, आपण काय बोलू शकतो, 5,15,561 1000. 561 असं आपण रीड करू शकतो. हे रीड करणं 61. आपल्याला सोपं जावं. आपल्याला प्लेस व्हॅल्यू समजाव्यात, म्हणून इकडे लक्ष द्या. 5,15,561
560. 61. अशा पद्धतीने रीड 61. करायला आपल्याला सोपं जावं. अशा पद्धतीने रीड आपल्याला करायला सोपं जावं म्हणून आपण हे सर्व डॉट सिस्टम दिले. होईल ते काय काळजी. क्लिअर झालं का तुम्हाला? तुमची शंका आहे म्हणून सांगितलंच पाहिजे असं हो. नाहीये. हा, क्लिअर ना? म्हणजे ती डॉट मेथड आपल्याला काय करते, हो. सपोर्ट घेते, पॉज करते. आपण कधी कधी अंक लिहितो ना, प्लीज इकडे लक्ष द्या, अंक लिहितो, इकडे लक्ष द्या. अंक लिहितो ना, सॉरी, अंक लिहितो ना आपण, तेव्हा कसा लिहितो, इकडे लक्ष द्या सर्वजण. अंक लिहितो ना, तेव्हा जर आपल्याला 1,00,000 लिहायचा असेल, इकडे लक्ष द्या. आणि जर आपण असा असा स्वल्पविराम दिला तर आपल्याला लवकर एक लक्षात येतं की असा 1,00,000 होतो म्हणून. ओके, असं हम्म. लवकर लक्षात येतं. म्हणून तो एक डॉट सिस्टम आपल्याला सपोर्ट करते की आपण नेमकं कुठं कसं रीड केलं पाहिजे. रीडिंग इझी व्हावं म्हणून ते आपण शिकूया, काय काळजी नका करू. ओके, पण तुमचा प्रश्न आहे तर त्याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. ओके, म्हणजे तुम्हाला तिसरा रॉड 100चा रॉड आहे. आता मग का लोक सेंटरचा घेतात? मग त्यांचं चुकीचं आहे का? नाही, त्यांचं पण चुकीचं नाही ना आपलं पण चुकीचं नाहीये. ते त्यांच्या पद्धतीने चालतायत, आपण आपल्या पद्धतीने चालतोय. मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन मध्ये भयानक गोंधळ आहे, इकडे लक्ष द्या. टीचर आहेत ना, शिकवणारे जितक्या गोंधळात असतात अजून, म्हणून मी तुम्हाला तिथपर्यंत का पोहोचू देत नाही ना, त्याचं कारण असं आहे. कारण आहे ना, तिथे गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल. पहिले म्हणून मी म्हणतो तुम्हाला, सर्वात जर अबॅकसचा फायदा करायचा असेल ना, प्लीज इकडे लक्ष द्या. आता तुम्ही ऐकतायत म्हणून सांगतो. अबॅकस शिकायचं असेल ना, L0 एकदम मास्टर बना. गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड करा. आणि आपल्याला करणार आहोत आपण पेरेंटल एज्युकेशन डिसेंबर मध्ये, तुम्ही सर्वजण आपण मिळून गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड करा. एवढं स्पीडअप करू शकतात. पण मग हा प्रश्न, मग तुम्ही मल्टिप्लिकेशन शिकवणार का? तुम्ही डिव्हिजन शिकवणार का? तुम्ही स्क्वेअर शिकवणार? हो, शिकवतं सर्वच, सर्व पॉसिबल आहे. पण ते फायद्याचं पाहिजे ना. ते म्हणजे म्हणतात ना की ते खरोखर आपल्याला इम्प्लिमेंटेशनला फायदा आहे का? व्हिज्युअलायझेशन काय आहे? ब्रेनची एक्सरसाइज झाली पाहिजे. काय झालं पाहिजे? मुलाला जर करायचं असेल तर 8,359 हे दिसलं पाहिजे मुलाला. हे जरी दिसलं मुलाला तरी खूप झालं. तरी त्याने 8 लेवल केल्या, त्याचा फायदा वसूल झाल्यात. मी म्हणतो ₹20,000 त्याच्या आईवडिलांनी खर्च केलेले. पण ते दिसलं पाहिजे त्याला. 8,569 दिसलं पाहिजे. आणि जर दिसलं ना, तर तो काही गरज नाही बाकीच्या गोष्टी शिकायची. कारण हे व्हिज्युअलायझेशन टेक्निक करू आपण सर्व, काही काळजी नका करू. पण खूप साऱ्या प्रथा अप्रथांमध्ये पण आपण आता, मी बऱ्याच गोष्टी कधी कधी लेवलच्या पण बऱ्याच वेळा विरोधात बोलतो मी का, तर हा सर्व मार्केटिंगचा पार्ट असतो. पण डेफिनेटली असं आहे ताईंनो, जर तुम्ही शिकवायला गेल्यात आणि तुम्ही जर लेवल प्रमाणे नाही शिकवलं, तर आपल्या ताईंना अनुभव काय येतो, नाही हो L0चं बुक द्या, मग लोकांना बुकच लागतं, तरच फीस देणार आहेत, तरच ऍडमिशन घेणार आहेत. हे सर्व अनुभव येत आहेत. म्हणून लोकांना लागतं. जसं बाहेरच्या पंक्तींमध्ये बसून लोकांना टिळा लावल्याशिवाय ते लग्नाचं जेवण केलंच नाही असं वाटत नाही लोकांना, तसं आपल्याकडे पण आपण टिळा लावायचं शिकतोय हळूहळू लोकांना. तर त्याच्याशिवाय लोकांना कळत नाही. तर मग ते काय करतात माहिती का, आपल्याकडे न करता दुसरीकडे करतात. त्यापेक्षा मग आपण पण त्यांच्या पद्धतीने जाऊया. म्हणून काय काळजी नका करू. आपण जे हवंय लोकांना त्या पद्धतीने आपण देतो. पण त्यातल्या त्यात आपण सोशल अप्रोच आहे, आपण राईट टू एज्युकेशन आहे, जिथं गरजेचं आहे ते दिलं गेलं पाहिजे. जे गरजेचं नाही ते त्याच्यावर जास्त फोकस नाही करायचा. स्पष्ट सांगतो, काही प्रॉब्लेम नाही. ओके, म्हणून काय सिलेबस होईल, कसं होईल, त्याच्यात बिलकुल अडकू नका तुम्ही. फक्त मी काय करेल अमृताताई, मी तुम्हाला काय सांगेन की मी जे शिकते ना, ते मी प्रामाणिकपणे प्रॅक्टिस करेल. मी सांगतो तुम्हाला, नंतर पुढे माझी गरज पण राहणार नाही. इतक्या तुम्ही बेस्ट झाल्या पाहिजे गळे ताई, इतक्या एक्सपर्ट झाल्या पाहिजे. हा, माझी ताई कधी क्लास चालू करते त्याचीच वाट बघतोय. हा. करतायत आता. करतायत आता. ठीक आहे, ठीक आहे. ओके, हा, वाट बघून बघून थकलो मी. 3 प्रोग्राम झाले अमृताताई. 3 वेळा शेंडी लावली माझ्याकडे ताईने. 3 वेळा म्हटलं मी नाशिकला येते बरं का, मी सर्टिफिकेट घ्यायला येते बरं का, मी सर्टिफिकेट घ्यायला येते बरं का. पण त्या ज्युनियर कॉलेजला प्राध्यापक आहेत. काय बाबा, काही कळत नाही, काय किती बिझी आहेत त्या. बघू आता पुढच्या प्रोग्रामला येतील का काय असं. ओके, तुमच्या बरोबर येणार आहेत त्या सर्टिफिकेट घ्यायला. सो सांगण्याचा उद्देश हाच आहे की शिकूया, एन्जॉय करूया. ओके. अजून प्लीज, कोणाचा डाऊट आहे का? नो डाऊट. प्रॅक्टिस गरजेची. हा, प्रॅक्टिस करून घेऊ. चला, आलेत तुम्ही सर्वजण इंटरेस्ट, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 38 कसंही करा, तुम्हाला जे शक्य आहे. 38 -6
प्लस 7 प्लस 60 मायनस 78 मायनस 70 आणि मायनस 8 प्लस 61 61 केलं ना सरांनी. आमच्या सोनाली ताई कशावर करतायत काय माहित. टूलवर करतायत का? टूलवर करतायत. हा ठीक. आन्सर इज द ठीक आहे. आन्सर इज द 82 आहे ना. आन्सर इज द 82. 82. 82 ठीक आहे. सेट द झिरो. सेट द थोडा फास्ट घेतो बरं. फास्ट प्रयत्न करा बरं. मी तुमच्या बोटांकडे नाही बघत. तुमच्याकडे बघितलं का मी स्लो होऊन जातो. मग मला विचार करावा लागतो तुमचा. प्लीज रेडी फॉर द 3 प्लस 1 मायनस 2 प्लस 5 मायनस 6 प्लस 10 प्लस 11 मायनस 2 प्लस 20 मायनस 30 प्लस 55 मायनस 60 प्लस 1 प्लस 2 मायनस 7 प्लस 10. आन्सर इज 11. वाव वंडरफुल. आन्सर इज द 11 भावना. ओके तुम्ही तुमच्याकडे 2 होता. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. मी तुमच्याकडे नाही बघणार. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 36 मायनस 11 मायनस 15 प्लस 30 मायनस 40 प्लस 28 मायनस 22 मायनस 5 प्लस 30 प्लस 5 मायनस 26 प्लस 55 मायनस 60 प्लस 3 मायनस 6 प्लस 40 मायनस 22 प्लस 10 आंसर 30. उज्ज्वला ताई अच्छा लगता है ना. सर्वांच्या आधी बोलायला बरं वाटतं बाबा. मला आलं बाबा असं. पण ताई काही जण ताईंच्या डाव्या हातावर उजव्या हातावर आहे. आन्सर इज द 30. हो ठीक आहे ना. गुड गुड. चांगला करताय तुम्ही. नो प्रॉब्लेम. एक लास्ट घेऊया. इट्स माय लेफ्ट. एक लास्ट घेऊ प्लीज. आता इकडे लक्ष द्या. आता इकडे लक्ष द्या. मेंटल अरेंजमेंटचा स्पीड कसा असतो ते पण बघून घ्या. मेंटल अरेंजमेंटचा स्पीड कसा असतो आपल्या क्लासमध्ये उत्तर राहील. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. तुम्हाला नाही आलं म्हणून असं काही नाही की घाबरायचं नाही. तुम्हाला पण असं शिकायचं. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन प्रतिभाताई गडेताई. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन प्लीज सेंट कॉन्सन्ट्रेट. ओके 22 प्लस 22 मायनस 4 मायनस 30 प्लस 50 मायनस 60 प्लस 9 मायनस 6 मायनस 2 प्लस 5 मायनस 6 प्लस 22 मायनस 11 प्लस 55 मायनस 6 प्लस 20. आन्सर इज द 8080. बोला. सेट द झिरो. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. प्लीज एव्हरीवन. प्रयत्न करा. प्रयत्न करा. प्रयत्न करा. हा म्हणून आपण ग्रीन ऑफ क्रॉप रेकॉर्ड बनवणार आहेत. काय काळजी नका करू. प्लीज रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. हा प्लीज. माझा आवाज क्लिअर येतोय ना. आवाज क्लिअर येतोय ना. ओके ओके प्लीज कॉन्सन्ट्रेट थोडस. हा प्लीज प्रयत्न करा. प्रतिभा ताई गडे ताई प्रतिभा ताई. ओके फास्ट. 22 again plus 22 minus 33 plus 55 minus 6 plus 10 minus 20 plus 40 minus 60 minus 20 plus 4 minus 11 plus 5 minus 6 plus 2 minus 3 plus 10 plus 11 minus 2 plus 20 plus 50 minus 80 plus 9 minus 8. 21. काहीतरी चूक झाली का माझी. शेवटी चूक झाली का माझी. आंसर 21. थांबा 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 थांबा. नाही नाही प्रतिभा ताई शेवटी चूक झाली का माझ्याकडनं. माईक ऑन करा. -8 बोलो का -80 बोललो. प्रतिभा ताई -8. -8. -8 म्हटलं. -8. -8 बोललो ना. मग आन्सर इज. हा. आन्सर इज. 21. आन्सर इज. हू टेल मी अगेन. नाही बिकॉज 21. इट्स उज्ज्वला कराड.
नाही तुम्ही कॉन्फिडन्स असाल पण मी कॉन्फिडन्स नाहीये बिकॉज ऑफ लास्ट ऍप्लिकेशन माझ्याकडनं बाय मिस्टेकली म्हणून मी चालव की मी माझ्याकडे काही लास्ट मिस्टेक यू सेड +8 नाही -8 आय थिंक मायनस -8 -8 हा ठीक आहे. येस. सो मला डाऊट होता की समथिंग इज आन्सर इज द 11 माहित नाही. आपल्या रेकॉर्डिंग मध्ये चेक करून घेईन मी पण. मला वाटलं आन्सर इज 11 माहित नाही. पण मी थोडं कन्फ्युज होतो म्हणून पण मला 11 दिसत होतं. ठीक आहे बघूया आपण. ओके सो हे असं तुम्ही करू शकतात बरं का हे होईल. पण त्याच्यासाठी आहे ना थोडी प्रॅक्टिस करावं लागेल. प्रॅक्टिस करावं लागेल म्हणून मी सांगितलं ना तुम्हाला काय काळजी नका करू ही प्रोसेस आहे. मी पण 10 वर्षाचा तप केलेलं आहे. तेव्हा हे सर्व इथपर्यंत पोहोचलो ना. असं काही नाही की तुम्हाला 10 वर्ष लागतील. असं नाहीये तुम्ही माझ्यापेक्षा जास्त हुशार आहात. मी तरी 10वीतला नापास स्टुडंट आहे. नेहमीच आठवण करून देतो तुम्हाला. म्हणून काय काळजी नका करू. तुम्ही माझ्यापेक्षा सर्वजण हुशार आहेत. ओके ना? हा मला जमतं तर तुम्हाला सर्वांना जमेल. ओके ठीक आहे. वैदिक मॅथचे अजिबात काळजी करू नका. हा बेस तयार झाला की आपण वैदिक मॅथ पण शिकू. नो प्रॉब्लेम. थांबूया कारण बरेच जण गेलेत मग विनाकारण कशाला थांबायचं. ओके कोणाला काही बोलायचं असेल तर प्लीज बोला म्हणजे मला प्लीज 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 कोणाला काही बोलायचं आहे ज्यांना जायचं त्यांना जाऊ द्या. सर मला रजिस्टर मेंबरच्या ग्रुपमध्ये ऍड कराल ना तुम्ही? मला मेसेज पाठवा ना मग करणारच ना. करणार ना. ओके सर कर. नो डाऊट नो डाऊट. ओके ठीक आहे चालेल थांबूया चलो ओके.